हरि ओम श्री राम अंबज्ञ नाथ संविद नाथ संविद। माझं नाव प्रसाद सिंह अरविंद सिंह दाते। मी ठाकुरली उपासना केंद्रात आहे। मी बापूंकडे 2000 सालापासून येतो आहे। मी माझा आत्ता आलेला 2015 माझ्या मुलीच्या बाबतीतला आलेला अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे। तिचं नाव आहे हिरण्या प्रसाद दाते। ती 2015 साली एक दोन वर्षाची होती। तिला अशी सवय होती की ज्या काय गोष्टी करायच्या त्या सगळ्या आबांबरोबर करायच्या, म्हणजे जेवण, दात घासणं, हे सगळं दूध पिण्यापासून सगळं फक्त आबांबरोबरच सगळं करायची ती। त्या एकदा असंच झालं की डिसेंबर महिना होता आणि बापूंचा सच्चिदानंदोत्सव होता त्यावेळी, आणि बापूंच्या पादुका घरात होत्या आणि बापू घरात होते। आम्ही सगळे जेवलो, म्हणजे बापूंना जेवण ठेवलं, आम्ही सगळे जेवलो आणि त्यानंतर आम्ही टी व्ही बघत होतो आणि माझ्या मुलीला मांडीवर घेऊन ती दूध पित होती बाटलीनी। दूध पिता बाबा जोरात ओरडले, अरे प्रसाद ही बघ कसं करते। मी म्हटलं काय झालं। मी बघितलं तर अक्षरशः हिरण्याने म्हणजे डोळे फिरवत होती ती, म्हणजे एकदम काय झालं होतं तिला आम्हालाच कळत नव्हतं। म्हणून आम्ही दुधाची बाटली बाबांनी काढली पटकन आणि आम्ही तिला एकदम बेडरूममध्ये घेऊन गेलो। बेडरूममध्ये नेलं तर तिने पूर्णपणे डोळे फिरवले होते। डोळे फिरवले, तिचा हा भाग पूर्ण निळाकाळा होत, चेहरा निळाकाळा पडत चालला होता आणि आम्ही जोरजोरात ओरडतो, हिरण्या हिरण्या तुला काय झालं, हिरण्या बोल, तिचे हातपाय हे करतोय। म्हणजे ती एकदम हे असल्यामुळे ती एकदम निळं निळं काळं काळं पडत चाललं होतं तिचं शरीर आणि थंड थंड पडत चालली होती ती। हिरण्या बोल, हिरण्या काय, म्हणजे काहीच नाही, तिचा रिप्लायच काय नाही। आणि मी खूप जोरात ओरडलो, बापू आता फक्त तुम्हीच तिला सांभाळा, कारण मलाच कळत नाही तिला काय होतं आहे, काय होतं आहे काहीच कळत नाही, कारण तिचे डोळे तिने पूर्णपणे फिरवले होते। तिचा श्वास हळूहळू हळूहळू असा थांबत चालला होता। मी म्हटलं आता कसं करू, बापू आता तुम्हीच बघा काय करायचं ते, मला काहीच माहिती नाही। आणि बापूंच्या पादुका घरात होत्या, मी पादुकांसमोर जाऊन बोलो, बापू हिरण्याला काहीतरी होतं आहे, हिरण्या तुमची नात आहे, आता तुम्हीच सांभाळायचं तिला काय ते, मला काय माहिती नाही। मग तरी पण आम्ही बोलतोय, हिरण्या हिरण्या काहीच नाही, तिचं पूर्ण असं कपाळ निळं काळं होत चाललं होतं। आता म्हटलं हिला डॉक्टरांकडे न्यावं लागेल आणि आईबाबांना म्हटलं तुम्ही पुढे व्हा, मी येतो, म्हणजे डॉक्टरांकडे जायचं तर काहीतरी पैसे वगैरे, म्हणून मी म्हटलं मी येतो लगेच, तुम्ही पुढे व्हा तिला घेऊन, मी येतो, आमच्याच कॉम्प्लेक्समध्ये हॉस्पिटल आहे तिथे, मी म्हटलं घेऊन जा, मी लगेच येतो मागून तुमच्या। ते म्हणाले ठीक आहे, आम्ही पुढे होतो। मी म्हटलं थांबा जरा परत, म्हणून मी काय केलं, तिला बापू होते घरात, बापूंच्या चरणांवरती तिचं डोकं टेकलं आणि ती पूर्ण म्हणजे तिचा हातपायही हलत नव्हते, अक्षरशः ती हातपायही हलवत नव्हती त्याही अवस्थेमध्ये। आणि बापूनं सांगितलं, बापू आता तुम्हीच हिला बघायचं, ही बघा कशी झाली आहे तुमची नात, बघा तुम्हीच बघा तिला काय झालं आहे, बघा ती बघतच नाही आहे। म्हणून डोकं टेकलं तिचं पादुकांवरती आणि तिला असं खांद्यावरती घेतलं आणि बापूनं म्हटलं, बापू मी हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललो आहे, आता तुम्ही सांभाळायचं हिला, काय बघा काय झालं आहे तिला, मला काय माहिती नाही आहे। आणि तेवढ्यात तिला अचानक खूप मोठी उलटी झाली, खूप मोठी उलटी झाली आणि उलटी एवढी मोठी झाली की माझं सगळं टीशर्ट पॅन्ट सगळी भिजली पूर्ण, खूप मोठी उलटी झाली तिला आणि ती रडायला लागली खूप जोरात। आणि आम्ही म्हटलं झालं काय, म्हणून मी आईला काय म्हटलं, तिला ने डॉक्टरांकडे, तिला उलटी झाली आहे। मी म्हटलं हे सगळं मी माझे कपडे चेंज करून येतो। आणि आईबाबा तोपर्यंत गेले पुढे हॉस्पिटलमध्ये, डॉक्टरांकडे गेल्यानंतर ती डॉक्टरांशी खूप चांगलं बोलायला लागली की डॉक्टर तिला विचारत आहेत, अरे बाळा तुला काय झालं, ती अशी फिरवते काय नाही असं सांगते तिला काय नाही। आम्ही गेलो, अहो हिला तर काहीच नाही झालं, तुम्ही हिला का घेऊन आलात, नाही आत्ता एक 10 मिनिटांपूर्वी ती अक्षरशः, म्हणजे आम्ही एवढे घाबरलो होतो ती आहे की नाही एवढं पण एवढे घाबरलो होतो, तिला काय झालं आहे हिरण्या, पण हे बघा ना हे तुमच्यासमोर। मी म्हटलं एक 5 मिनिटांपूर्वीची गोष्ट ही घटना आहे, आम्ही अक्षर आई बाबा आम्ही घळाघळा डॉक्टरांसमोर रडतो आहे, आम्ही एकमेकांकडे बघितलं हे सगळे आमच्या बापूचीच लीला आहे, तोच करू शकतो आहे। आणि माझ्या बापूने माझी गेलेली मी मुलगी म्हणेन ती मला परत मिळवून दिली आणि ती तिची त्याचीच नात आहे आणि त्याला तिची खूप काळजी आहे, खूप काळजी आहे। त्यानंतर गुरुवारी मी बापूंच्या दर्शनाला गेलो, तिला घेऊन गेलो लगेच। आणि जेव्हा बापू रिटर्न घरी जातात, मी म्हटलं आज बापूंचं दर्शन हिला करायचं, म्हणून पुढे घेतलं। आणि बापू जेव्हा रिटर्न घरी जातात त्यावेळी मी तिथे फक्त साईडला थांबलो होतो आणि बापूंना तिचा
हात चुकून असा लागला म्हणून मी पटकन असा तिचा हात घेतला. अरे बापरे, म्हटलं बापूंना हात लागला म्हणून मी असा तिचा हात धरला. बापू असे मागे वळले आणि बापूंनी फक्त असं केलं, मला लक्ष ठेव हां, अरे बापरे काळजी घे हां. मी म्हटलं हो. म्हणजे तेव्हाच मला कळालं की माझ्या बापूने हिला वाचवलं, आता याच्यापुढे हिला काहीही होऊ शकत नाही. आणि बापूने तिच्या डोक्यावरती हात ठेवला, बापूने खूप छान असं केलं, खूप बरं वाटलं. आणि ही सगळी जी हे करू शकतो हे माझा फक्त आणि फक्त माझा बापूच करू शकतो. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविद.